स्वाध्याय इयत्ता 7वी विषय भूगोल पाठ 9 कृषी। प्रश्न पहिला, खालील विधानांसाठी योग्य पर्याय निवडा। 1. या शेती प्रकारात पीक बदल केला जातो। अ. सखोल शेती, आ. मळ्याची शेती, इ. व्यापारी शेती, इ. फलोद्यान शेती। सखोल शेती या शेती प्रकारात पीक बदल केला जातो। 2. शेतीसाठी खालीलपैकी योग्य पर्याय द्या। अ. फक्त नांगरणे, आ. प्राणी, अवजारे, यंत्र व मनुष्यबळाचा वापर, इ. फक्त मनुष्यबळ वापरणे, इ. फक्त पीक काढणे। शेतीसाठी योग्य पर्याय प्राणी, अवजारे, यंत्र व मनुष्यबळाचा वापर। 3. भारतात शेतीचा विकास झाला आहे कारण अ. भारतात शेतीचे 2 हंगाम आहेत, आ. बहुसंख्य लोक शेतीवर अवलंबून आहेत, इ. भारतात पारंपरिक शेती केली जाते, इ. भारतात हवामान, मृदा, पाणी इत्यादी अनुकूल घटकांची उपलब्धता आहे। भारतात शेतीचा विकास झाला आहे कारण भारतात हवामान, मृदा, पाणी इत्यादी अनुकूल घटकांची उपलब्धता आहे। 4. भारतात शेतीमध्ये आधुनिक पद्धती व तंत्रज्ञानाचा वापर करणे गरजेचे आहे कारण अ. सुधारित बी-बियाण्यांचे कारखाने आहेत, आ. रासायनिक खत निर्मिती उद्योग आहेत, इ. लोकसंख्या वाढ व शेतीवर आधारित उद्योग आहेत, इ. आधुनिक साधने व यंत्रे उपलब्ध आहेत। भारतात शेतीमध्ये आधुनिक पद्धती व तंत्रज्ञानाचा वापर करणे गरजेचे आहे कारण लोकसंख्या वाढ व शेतीवर आधारित उद्योग आहेत। प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा। 1. शेतीसाठी जलसिंचनाचे महत्त्व विशद करा। भारतातील पाऊस हा हंगामी व अनियमित स्वरूपाचा आहे। शेतीस वर्षभर नियमितपणे पाणी पुरवठा होणे आवश्यक असते। पिकांची पाण्याची गरज जेव्हा पावसाच्या पाण्यावर भागवली जात नाही तेव्हा कृत्रिमरित्या पाणी पुरवठा केला जातो, याला जलसिंचन म्हणतात। पावसाचे पाणी विहिरी किंवा कूपनलिका खोदून मिळवले जाते। काही ठिकाणी तळी किंवा शेततळी खोदून पावसाचे पाणी साठवले जाते। विहिरीतील, हौदातील, तळ्यातील पाणी मोटेच्या किंवा पंपाच्या साहाय्याने शेतीस पुरवले जाते। काही ठिकाणी जलसिंचनासाठी तुषार सिंचन, ठिबक सिंचन इत्यादी तंत्रांचा वापर केला जातो। 2. जलसिंचनासाठी वापरल्या जाणाऱ्या कोणत्याही 2 पद्धतींची तुलनात्मक माहिती लिहा। विहीर सिंचन, कालवे सिंचन। जमिनीत मुरलेले पाणी विहीर किंवा कूपनलिका खोदून मिळवले जाते व या पाण्याद्वारे जलसिंचन केले जाते। नद्यांवर धरणे बांधून त्यात पावसाचे पाणी साठवून त्यातील पाण्याचे कालव्यांद्वारे जलसिंचन केले जाते। विहीर खणण्यासाठी लहान क्षेत्र पुरेसे ठरते। धरणे बांधण्यासाठी मोठ्या क्षेत्राची आवश्यकता असते। विहीर सिंचन हा स्रोत व्यक्तिगत स्वरूपाचा असतो। कालवे सिंचन हा स्रोत सार्वत्रिक स्वरूपाचा असतो। विहीर सिंचन ही कमी खर्चिक पद्धत आहे। कालवे सिंचन ही जास्त खर्चिक पद्धत आहे।
3. शेतीचे प्रमुख प्रकार सांगा आणि सखोल व विस्तृत धान्य शेतीची माहिती लिहा. निर्वाह शेती व व्यापारी शेती हे शेतीचे प्रमुख 2 प्रकार आहेत. सखोल शेती कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढण्याचा शेती प्रकार म्हणजे सखोल शेती होय. सखोल शेतीची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. सखोल शेती हा निर्वाह शेतीचा उपप्रकार आहे. जास्त लोकसंख्येमुळे किंवा जमिनीचे क्षेत्र मुळातच कमी असल्यामुळे दरडोई शेतजमिनीचे प्रमाण कमी असते. विकसनशील प्रदेशात शेतीचा हा प्रकार आढळतो. सखोल शेतीपासून मिळणारे बहुतेक उत्पन्न कुटुंबाची अन्नधान्याची गरज भागवण्यास पुरेल इतके असते. या प्रकारातील शेतकरी व त्याचे कुटुंब पूर्णपणे शेतीवर अवलंबून असल्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती बेताची असते. या प्रकारच्या शेतीमध्ये प्राणिज ऊर्जेचा वापर जास्त होतो. या प्रकारच्या शेतीमध्ये अन्नधान्यासोबतच भाजीपालाही पिकवला जातो. विस्तृत शेती मोठ्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढण्याचा शेती प्रकार म्हणजे विस्तृत शेती होय. विस्तृत शेतीची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. विस्तृत शेती हा व्यापारी शेतीचा उपप्रकार आहे. समशीतोष्ण गवताळ प्रदेशात विस्तृत शेती केली जाते. विस्तृत शेतीतील शेताचे क्षेत्र 200 हेक्टर किंवा अधिक असते. मोठे शेती क्षेत्र व विरळ लोकसंख्या यामुळे ही शेती प्रामुख्याने अत्याधुनिक यंत्रांच्या साहाय्याने केली जाते. एकपीक पद्धत हे या शेतीचे ठळक वैशिष्ट्य आहे. यंत्रे, खते, कीटकनाशके यांची खरेदी तसेच गोदामांचा खर्च, वाहतूक खर्च यासाठी विस्तृत शेतीत मोठ्या प्रमाणावर भांडवल गुंतवणूक करावी लागते. अवर्षण, कीटकांचा प्रादुर्भाव, बाजारभावातील चढउतार या विस्तृत शेतीशी संबंधित समस्या आहेत. 4. मळ्याच्या शेतीची वैशिष्ट्ये लिहा. मळ्याच्या शेतीची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. 1. स्वरूप. मळ्याची शेती हा व्यापारी शेतीचा उपप्रकार आहे. या शेतीतील शेतीचे क्षेत्र 40 हेक्टरपेक्षा जास्त व 200 हेक्टरपेक्षा कमी इतके असते. या शेतीचे क्षेत्र डोंगर उतारावर असते. त्यामुळे या शेतीत यंत्रांचा वापर फारसा करता येत नाही. म्हणूनच या शेतीत स्थानिक मनुष्यबळाचे महत्त्व अधिक असते. 2. उत्पादित होणारी पिके. एकपीक पद्धत हे या शेतीचे ठळक वैशिष्ट्य आहे. या प्रकारच्या शेतीमध्ये अन्नधान्याचे उत्पादन होत नाही. केवळ व्यापारी पिकांचेच उत्पादन घेतले जाते. उदाहरणार्थ रबर, कॉफी, नारळ, कोको, मसाल्याचे पदार्थ इत्यादी. 3. शेती प्रकारची सुरुवात व विस्तार. मळ्याच्या शेतीची सुरुवात वसाहत काळात झाली. त्याच काळात या शेतीचा विस्तार देखील झाला. ही शेती प्रामुख्याने उष्णकटिबंधात केली जाते. या प्रकारची शेती भारतासह दक्षिण आशियातील देश, आफ्रिका, दक्षिण व मध्य अमेरिका इत्यादी प्रदेशात केली जाते. 4. उपप्रकार. मळ्याच्या शेतीचे फलोद्यान व फुलशेती असे उपप्रकार पडतात. फलोद्यान शेतीत विविध देशी विदेशी फळांचे उत्पादन घेतले जाते. फूल शेतीत विविध फुलांचे उत्पादन घेतले जाते. 5. गुंतवणूक. दीर्घकालिक पिके, शास्त्रशुद्ध पद्धतींचा अवलंब, निर्यातक्षम उत्पादने, शेतीमालावरील प्रक्रिया इत्यादी बाबींमुळे मळ्याच्या शेतीसाठी मोठी भांडवल गुंतवणूक करावी लागते. 6. समस्या. हवामानातील अनियमितता, मनुष्यबळाचा तुटवडा, पर्यावरण ऱ्हास, आर्थिक व व्यवस्थापन समस्या या मळ्याच्या शेतीशी संबंधित समस्या आहेत. 5. तुमच्या जवळच्या भागात
कोणकोणती पिके होतात? त्याची भौगोलिक कारणे कोणती? आमच्या जवळच्या भागात कापूस, सोयाबीन, उडीद, तूर, मूग इत्यादी पिके होतात. काळी कसदार जमीन, उष्ण व कोरडे हवामान, मध्यम स्वरूपाचा पाऊस या सर्व कारणांमुळे आमच्या भागात ही पिके होतात. 6. भारतातील शेतीचे स्वरूप हंगामी असण्याचे कारण काय? बारमाही शेती करण्यात कोणत्या अडचणी आहेत? भारतातील शेतीचे स्वरूप हंगामी असण्याचे कारण. भारतातील बहुतांश शेती पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. भारतात केवळ जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 4 महिन्यांच्या कालावधीत पाऊस पडतो. पावसाच्या प्रमाणात व सातत्यात अनियमितता दिसून येते, त्यामुळे भारतातील शेतीचे स्वरूप हंगामी आहे. बारमाही शेती करण्यात येणाऱ्या अडचणी. वर्षभर नियमित पाण्याचा पुरवठा उपलब्ध नसणे, पावसाच्या प्रमाणात व सातत्यात अनियमितता असणे, हवामानात अनियमितता असणे. इयत्ता 5वी ते 10वी मराठी, इतिहास, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र, भूगोल व विज्ञान विषयांचे स्वाध्याय व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा आणि सर्च करा.